अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। पत्रकार परिषद अशासाठी आहे की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, रिझल्ट आला, देशाने काय कल दिला तो सगळ्यांसमोर आहे। या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात प्रचाराच्या दरम्यान भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि आताचे विद्यमान खासदार नारायणराव राणे यांच्यासाठी प्रचाराला मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आलेले आणि त्यांनी जनतेला असं एक आवाहन केलेलं की प्रश्न विचारलेला कोकणी जनतेला की तुम्हाला लोकसभेत बाकं वाजवणारा खासदार हवा, केंद्रीय मंत्री हवा, तुमचा लोकप्रतिनिधी। आणि जनतेने प्रतिसाद पण दिला आणि विश्वासाने मतदानही केलंय, कारण 48,000ने विजय झालाय। पण भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने यांना बाका वाजवणारा खासदारच ठेवलं आणि आता मोठमोठ्या वल्गना केल्या जातात की जणू काय या 6च्या 6 जागा कमळ या चिन्हावरच 6 आमदार निवडून येणार। तर एवढी मात्र कोकणातली जनता दुधखुळी नाही। कदाचित ज्याप्रमाणे उबाटा शिवसेनेचे उमेदवार आणि 2 टर्मचे खासदार विनायक राऊत साहेब यांनी जो आरोप केलेला आहे त्याप्रमाणे प्रचंड प्रमाणात धनशक्तीचा वापर करून हा निकाल आलाय की काय, असा संभ्रम जनतेच्या मनात आहे। अनेक लोक बोलतायत। काही असो, इथल्या भागातले प्रश्न मार्गी लागणं आणि ज्याला विकास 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 म्हटलेलं आहे तो राहू दे बाजूला, पण निदान इथल्या जनतेचं जीवन सुकर होणं हे तरी घडावं अशी एक सदिच्छा आहे। अनेक वर्ष प्रलंबित असलेला हा मुंबई गोवा हायवे तो निदान या गणपतीच्या अगोदर, जे दिसत नाहीये मोजके 1.5-2 महिने राहिले, पण प्रवास सुकर व्हावा, विघ्न कुठली येऊ नये यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींनी आणि किंबहुना नवनिर्वाचित लोकसभेचे खासदार नारायणराव राणे यांनी मोठे प्रयत्न करावे। कारण त्यांचा 3.5 वर्षाचा जो लघु सूक्ष्म हा मंत्रालयाचा कारभार तर इथे काय दिसलं नाही। इथे कुठल्याही युवकांना किंवा नोटबंदी नंतर बंद पडलेल्या उद्योगांना उभं केलंय। पण आपल्याकडे अगदी मध्यम बाजूला राहू दे, मध्यम म्हणजे 100 कोटीच्या वरचे उद्योगांना मध्यम म्हणतात, पण लघु आणि सूक्ष्म यांना बाबा काहीतरी आर्थिक पाठिंबा देऊन त्यांना उभं केलंय असं ते कुठे दिसलं नाही। त्या निमित्ताने रोजगार निर्माण होतानाही दिसले नाही। किंबहुना त्यांचं हे मंत्रीपद जितेन माझी म्हणून जे भाजपचे माजी मुख्यमंत्री, भाजपचे नाही सॉरी बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि एकमेव खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे जितेन माझी, एकमेव, त्यांना ते पद देण्यात आलं एमएसएमई। ते मंत्रालय एमएसएमई नारायण राणेंचं घेऊन त्यांना दिलेलं आहे। मग हा कोकणी जनतेचा अपमान नव्हे का की केंद्रात मंत्रीपद असलेल्या इथल्या एका नेत्याला मंत्रिपदापासून वंचित ठेवून ते मंत्रिपद त्यांनी कुठेही द्यावं, पण निदान इथे सन्मान द्यायला पाहिजे होता। राज ठाकरे साहेब हेच सांगत होते, ते राहिलं बाजूला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।